मांजरीतील शिवाजी क्रेडिटची 25वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात। मांजरी येथील शिवाजी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेची 25वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली। या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र भोसले उपस्थित होते। मान्यवरांचं स्वागत विवेक गिड्डे यांनी केलं। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन अध्यक्ष रामचंद्र भोसले, उपाध्यक्ष अशोक काळविरे यांच्या हस्ते करण्यात आलं। अहवाल वाचन करताना मुख्य व्यवस्थापक सुखदेव पाटोळे यांनी संस्थेचे 801 सभासद असून शेअर भांडवल 7,75,900 रुपये आहे। संस्थेने 5,66,53,732 रुपये कर्ज पुरवठा केला असून फंड 1,83,82,887 रुपये असून ठेवी 7,73,62,235 रुपये आहेत। 31 मार्च अखेर संस्थेला 27,74,133 रुपये नफा झाला आहे असं सांगून 55% लाभांश देणार असल्याचं घोषित केलं। संस्थेने सहकार क्षेत्रात उत्तम कामगिरी केली असून सभासदांचे नेहमी मिळणारे सहकार्य यापुढेही लाभावे अशी आशा संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र भोसले यांनी व्यक्त केली। यावेळी संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब यादव, उपाध्यक्ष अशोक काळविरे, संचालक मोहन लोकरे, परशुराम तोरसे, बभ्रुवान सारापुरे, विश्वास रसाळे, ज्ञानेश्वर पाठोळे, जहांगीर कोथळी, विठ्ठल टोणपे, सुशीला काढापुरे, सुषमा रोडे यांच्यासह डॉक्टर शिवाजी रोडे, बाळासाहेब काढापुरे यांच्यासह इंग्लिश शाखेचे सर्व संचालक, कर्मचारी, नामदेव पाटोळे, दत्तात्रय जाधव आदी उपस्थित होते। शेवटी चंद्रसेन कदम यांनी आभार मानले। मांजरीहून आमचे प्रतिनिधी तानाजी रोडे यांनी या बातमीचा आढावा घेतला आहे।